नमस्कार, मल्हार टीव्हीच्या सकाळच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. सर्वसामान्यांचे आधारवत माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून ज्येष्ठ कीर्तनकार आणि प्रवचनकार यांचा गौरव समारंभ आयोजित करण्यात आला आहे. भारतीय जनता पार्टीने आज दुपारी 4 वाजता खांदा कॉलनीमधील श्रीकृपा हॉलमध्ये हा कार्यक्रम आयोजित केला आहे. ईश्वर शक्तीच्या माध्यमातून समाज प्रबोधन करत असलेल्या या समारंभास प्रमुख पाहुणे म्हणून भाजपचे प्रदेश सरचिटणीस श्रीकांत भारतीय यांची उपस्थिती लाभणार असून माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर हे या समारंभाचे अध्यक्ष असणार आहेत. या कार्यक्रमाला राज्याचे माजी मंत्री संजय भिगडे, भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, महापौर डॉ कविता चौतमल, भाजप आध्यात्मिक सेलचे जिल्हा संयोजक काशीनाथ पारठे यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. पनवेल तालुक्यातील आणि उरण विधानसभा मतदारसंघातील नांदगाव ग्रामपंचायतीचे शेका पक्षाचे माजी सरपंच, आजी माजी सदस्य, विविध पक्षांचे पदाधिकारी आणि त्यांचे असंख्य सहकारी कार्यकर्ते भारतीय जनता पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश करणार आहेत. नांदगाव विठ्ठल रखुमाई मंदिर येथे माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर, उरणचे आमदार महेश बालदी, सभागृह नेते परेश ठाकूर, तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश सोहळा होणार आहे. यावेळी नांदगाव ग्रामपंचायतीचे माजी सरपंच अविनाश भिकाजी गायकर, विद्यमान सदस्य कल्पेश पाटील, कुंदा पाटील, साधना गायकर यांच्यासह नांदगाव कुडावे वडवलीतील विविध पक्षांचे पदाधिकारी कार्यकर्ते भाजपमध्ये जाहीर प्रवेश करणार आहेत. या कार्यक्रमास भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन पक्षाच्या वतीने करण्यात आले आहे. महाड तालुक्यातील बिरवाडीजवळील खरवली गावाच्या हद्दीत एका महिलेने आपल्या पोटच्या 6 मुलांना विहिरीत ढकलून दिले. यात 6 मुलांचा मृत्यू झाला. या घटनेने महाड सह रायगड जिल्हा हादरून गेला आहे. या महिलेने हे टोकाचे पाऊल का उचलले याचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी परिसरात सुरू असलेल्या प्राथमिक चर्चेतून आर्थिक विवंचना, कौटुंबिक कलह, क्षणाचा राग अशी विविध कारणे समोर येत आहेत. दरम्यान या महिलेने टोकाचे पाऊल का उचलले याबाबत शंका कुशंका व्यक्त होत आहेत. 6 मुलांना एक महिला विहिरीत कशी काय ढकलून देऊ शकेल, एका मुलाला ढकलून दिल्यानंतर अन्य मुले का पळाली नाहीत, अशा अनेक प्रश्नांची उकल होणे अद्याप बाकी आहे. या प्रकरणी पोलिसांनी मुलांना ढकलून देणारी महिला रुना सहानी आणि तिचा पती चिखरू सहानी याला ताब्यात घेतले असून अधिक तपास सुरू आहे. भारतीय जनता पक्षाच्या कर्जत शहर उपाध्यक्ष शर्वरी संतोष कांबळे यांना साप्ताहिक कल्याण नागरिकतर्फे देवी अहिल्याबाई होळकर आदर्श महिला पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. शर्वरी कांबळे या अखिल भारतीय खाटीक समाज संघटनेच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आहेत. तसेच सहज सेवा फाउंडेशन या सामाजिक संस्थेच्या त्या कर्जत तालुका अध्यक्ष आहेत. कर्जत रेल्वे पॅसेंजर असोसिएशन, शारदा बचत गट, शासकीय दक्षता समिती, रेल्वे पोलीस मित्र, विशाखा समिती अशा विविध संस्थांच्या माध्यमातून त्या समाज कार्य करतात. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन त्यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संदर्भात आक्षेपार्ह विधान करणाऱ्या शिवसेनेच्या दीपाली सय्यद यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी खोपोली शहर भाजप महिला मोर्चाच्या वतीने पोलीस निरीक्षक शिरीष पवार यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. पंतप्रधान हे संविधानिक पद असून त्यांना धमकी म्हणजे संविधानाचा अपमान आहे. याबाबत भाजप महिला मोर्चा निषेध करत आहेत. अशा प्रकारचे वक्तव्य करणाऱ्यांविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करावी अशी मागणी भाजप महिला मोर्चाच्या वतीने पोलिसांना दिलेल्या निवेदनात करण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी भाजप महिला मोर्चाच्या उत्तर रायगड जिल्हाध्यक्षा अश्विनीताई पाटील, शहर अध्यक्ष इंदिरमल खंडेलवाल, सरचिटणीस हेमंत नांदे, प्रमोद पिंगळे, महिला मोर्चा शहर अध्यक्षा शोभाताई काटे यांच्यासह पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. पनवेल महापालिकेचे नगरसेवक विक्रांत पाटील यांच्या प्रयत्नांमुळे प्रभाग क्रमांक 18 मधील नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्यांचे निराकरण झाले आहे. प्रभाग 18 मधील रॉयल कॉस्मो परिसरातील वक्रतुंड सोसायटी समोरील रस्त्यावरील ड्रेनेज कव्हर तुटले होते.
तसेच ड्रेनेज लाईन दबल्यामुळे मलनिसरण होत नव्हते, याचा नाहक त्रास सोसायटीतील रहिवाशांना होत होता. नागरिकांनी याबाबतची माहिती विक्रांत पाटील यांना दिली. विक्रांत पाटील यांनी त्वरित महानगरपालिका अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टरशी बोलून ड्रेनेज कव्हर आणि ड्रेनेज लाईन बदलून घेतली. विक्रांत पाटील यांनी दाखवलेल्या या तत्परतेबद्दल सोसायटीच्या रहिवाशांनी त्यांचे आभार मानले आहेत. नैऋत्य मौसमी पावसाने नुकताच भारतात प्रवेश केला असताना भारतीय हवामान शास्त्र विभागाने मंगळवारी मौसमी पावसाचा अंदाज जाहीर केला. त्यानुसार देशात यंदा सरासरीच्या तुलनेत 103% म्हणजे सर्वसामान्य पाऊस पडणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले, तर महाराष्ट्रातील काही भागात सरासरीपेक्षा अधिक पाऊस होणार आहे. याबाबतची माहिती भारतीय हवामान शास्त्र विभागाचे वरिष्ठ शास्त्रज्ञ के एस होसाळीकर यांनी ट्विटरद्वारे दिली. दरम्यान नैऋत्य मौसमी पाऊस केरळनंतर आता दक्षिण कर्नाटक आणि तामिळनाडूच्या काही भागात पोहोचला आहे. सध्या नैऋत्य मौसमी वाऱ्यांच्या पुढील मार्गक्रमणासाठी पोषक हवामान तयार झाले असून येत्या 2 ते 3 दिवसात कर्नाटक, तामिळनाडू, गोवा आणि कोकणमधील काही भागात मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कुशल नेतृत्वाखाली देश प्रगतीच्या मार्गावर वाटचाल करत आहे. त्यांच्या माध्यमातून होत असलेल्या या विकास प्रवाहात अनेक पक्षाचे नेते सामील होत आहेत. त्यानुसार काँग्रेस पक्षाला रामराम ठोकलेले गुजरात राज्यातील पाटीदार समाजाचे नेते हार्दिक पटेल उद्या भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. गुजरात भाजपचे प्रदेशाध्यक्ष सी आर पाटील यांच्या उपस्थितीत पटेल यांचा भाजपमध्ये प्रवेश होणार आहे. काँग्रेसला रामराम ठोकल्यानंतर हार्दिक पटेल यांनी पक्ष नेतृत्व आणि पक्षाची काम करण्याची पद्धत यावर जोरदार टीका करत मी काँग्रेसमध्ये 3 वर्षे वाया घालवली अशी प्रतिक्रिया दिली. मी देशाचा पंतप्रधान नसून देशातील जनतेचा प्रधान सेवक आहे आणि यावर माझा ठाम विश्वास आहे, असे उद्गार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मंगळवारी शिमला येथे काढले. केंद्रातील भाजप सरकारला 8 वर्षे पूर्ण झाल्याच्या पार्श्वभूमीवर गरीब कल्याण संमेलन आयोजित करण्यात आले होते. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटले की गेल्या 8 वर्षात मी स्वतःला एकदाही पंतप्रधान असल्याचे जाणवू दिले नाही. मी जेव्हा कागदपत्रांवर स्वाक्षरी करतो तेव्हाच माझ्याकडे पंतप्रधान पदाची जबाबदारी असते, पण फाईल बंद होताच मी पंतप्रधान नसतो तर देशातील 130 कोटी जनतेचा प्रधान सेवक असतो, असे सांगितले. तसेच यावेळी पंतप्रधान मोदी यांनी कोरोना संसर्गामुळे अनाथ झालेल्या मुलांसाठी काही कल्याणकारी योजनांची घोषणा केली, ज्यामध्ये अनाथ मुलांना 10 लाख रुपयांची आर्थिक मदत, समर्पित हेल्पलाईन आणि आयुष्यमान कार्ड अंतर्गत 5 लाख रुपयांचे आरोग्य कवच आदी योजनांचा समावेश आहे. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर आणि पनवेल महापालिकेचे नगरसेवक एकनाथ गायकवाड यांचा वाढदिवस यासोबतच स्वर्गीय संजय भोपी यांच्या जन्मदिनांच्या स्मरणार्थ उद्या भाजप खांदा कॉलनी शहर यांच्या वतीने मोफत छत्री वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. खांदा कॉलनी येथील श्रीकृपा हॉलमध्ये सायंकाळी 6 वाजता होणाऱ्या या कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्री वाटप करण्यात येतील. परिसरातील सर्व ज्येष्ठ नागरिकांनी उपस्थित राहून या संधीचा लाभ घ्यावा आणि भाजप पदाधिकारी, महिला मोर्चा पदाधिकारी, युवा मोर्चा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन भाजप युवा मोर्चाचे खांदा कॉलनी अध्यक्ष अभिषेक संजय भोपी यांनी केले आहे. दरम्यान संजय भोपी यांच्या समाजसेवेचा वारसा अखंडित चालू ठेवण्याच्या उद्देशाने आज नेरे येथील शुभम सेवालयास अन्नधान्य वाटप करण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. सिडको महामंडळाच्या आपत्कालीन नियंत्रण कक्ष 1 जून ते 30 सप्टेंबर या पावसाळ्याच्या कालावधीमध्ये 24 तास कार्यरत असणार आहे. दरवर्षी सिडकोतर्फे नवी मुंबईतील सिडको अधिकार क्षेत्रातील नागरिकांकरिता आपत्कालीन नियंत्रण कक्ष कार्यान्वित करण्यात येतो. सीबीडी बेलापूर येथील सिडको भवन इमारतीच्या तळमजल्यावर असलेला या नियंत्रण कक्ष कार्यालयीन कामकाजाच्या दिवसांसह शनिवार, रविवार तसेच सार्वजनिक सुट्टीच्या दिवशीही कार्यरत राहणार आहे. या कक्षामार्फत आपत्कालीन स्थितीत अभियांत्रिकी विभाग, आरोग्य विभाग, अग्निशमन विभाग, सुरक्षा विभाग, उद्यान विभाग आणि या महत्त्वाच्या विभागांचे कर्मचारी 24 तास संपर्कात असतील. पुणे येथील महाराष्ट्र राज्य बॉक्सिंग चॅम्पियनशिपमध्ये सुवर्णपदक जिंकणाऱ्या पनवेलच्या दगडी शाळेतील दुर्पता सौत या विद्यार्थिनीने कर्नाटकमध्ये झालेल्या सब ज्युनियर BFI राष्ट्रीय बॉक्सिंग चॅम्पियनशिपमध्ये कांस्य पदक पटकावले आहे. त्याबद्दल तिचा CKT महाविद्यालयात आयोजित करण्यात आलेल्या आरोग्य शिबिरावेळी भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
तसेच यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी दुर्पताला श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळातर्फे 11,000 रुपये देणार असल्याचे जाहीर केले. रायगड जिल्ह्यातील दानशूर व्यक्तिमत्व माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून अनेक सामाजिक शैक्षणिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन तालुक्यामध्ये करण्यात आले आहे. त्यानुसार पनवेलमधील अटल करंडक संयोजक समितीच्या वतीने शनिवारी पनवेलमध्ये कुर्र या नाट्य प्रयोगाचे आयोजन करण्यात आले आहे. लेखक प्रसाद खांडकेकर दिग्दर्शित हे नाटक पनवेल शहरातील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात शनिवारी सायंकाळी 4:30 आहे. या नाटकात प्रसाद खांडेकर, नम्रता संभेराव, विशाखा सुभेदार, पंढरीनाथ कांबळे यांची प्रमुख भूमिका असणार आहे. आम्ही आणलेल्या योजनांवर डल्ला मारण्यापेक्षा स्वतःच्या डोक्याने काहीतरी काम करा अशी टीका आमदार महेश बालदी यांनी मंगळवारी मच्छी मार्केटच्या भूमिपूजनावेळी केली. उरण तालुक्यातील चांडजे येथे आमदार प्रशांत ठाकूर आणि आमदार महेश बालदी यांच्या प्रयत्नांमुळे मच्छी मार्केटच्या कामाला सुरुवात झाली आहे. सुमारे 1.5 ते 2 कोटी खर्चून उभारण्यात येणाऱ्या या मार्केटच्या कामाचं भूमिपूजन आमदार महेश बालदी यांच्या हस्ते झाले. या सोहळ्याला उरणच्या नगराध्यक्ष सायली म्हात्रे, उपनगराध्यक्ष जयबीन कोळी, भाजप उरण तालुका अध्यक्ष रवी भोई, शहराध्यक्ष कौशिक शहा, जिल्हा उपाध्यक्ष नीलकंठ खरत, नगरसेवक राजेश ठाकूर, नगरसेविका दमयंती म्हात्रे, जान्हवी पंडित, आशा शेलार, रजनी कोळी यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पावसाळा जवळ आला आहे. पनवेल महापालिकेची मान्सूनपूर्वीची कामे वेगाने करण्यात येत आहेत. पनवेल शहरातील भाजी मार्केट आणि ठाणा नाका येथील नाले सफाईची कामे सुरू आहेत. या कामांची पनवेल महापालिकेचे सभागृह नेते परेश ठाकूर यांनी अधिकाऱ्यांसह पाहणी केली, तसेच अधिकाऱ्यांना कामासंदर्भात सूचना दिल्या. नगरसेवक नितीन पाटील, नगरसेविका दर्शना भोईर, सुचिता लोंढे, पंचायत समितीचे माजी सदस्य निलेश पाटील, शहर अभियंता संजय कटेकर, श्री साळुंखे, संजय जैन यावेळी उपस्थित होते.